तर आज आपण चालू करू पहिला जो चॅप्टर आहे आपला पेपर नंबर 14 मधला सेमिस्टर 6चा. तुम्हाला बायोस्टॅटचे काही लेक्चर्स दिलेले आहेत, ते पुन्हा मग नुसार घेतील किंवा माझा मी घेईन. ते बाकीचे आहे ते आपलं आपण घेऊ सगळं व्यवस्थित. प्रश्न असा आहे की आपल्याला जो सेमिस्टरला सिलेबस आहे तो सिलेबसमधला काही हे दोन पार्ट बायो इन्फॉर्मॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्सचा जो पार्ट आहे तो थोडासा अवघड आहे. थोडासा नाही, आपल्याला एवढे डीप नाही, तरी काही भाग मी डीपमध्ये घेतलेले आहेत आणि ते डीपमधले भाग आपण परीक्षेच्या वेळेला किती घ्यायचं किती नाही ते त्यावेळेला बघू. आलं लक्षात? तर बायो इन्फॉर्मॅटिक्स हा फर्स्ट चॅप्टरमध्ये आपल्याला काय दिलेला आहे की बाबा इंट्रोडक्शन काय आहे, एम, स्कोप आणि ब्रँचेस हा पार्ट जो दिलेला आहे त्याच्यामध्ये काय आहे. बायो म्हणजे बायोलॉजिकल डाटा, इन्फॉर्मॅटिक्स म्हणजे इन्फॉर्मेशन म्हणजे तो डाटा, इन्फॉर्मेशन जी काय माहिती बायोलॉजिकल माहिती आहे ती साठवून ठेवणे, ती प्रोसेस करणे आणि मग त्याच्यातून रिझल्ट काढणे. हे कुठं साठवून ठेवणे, कॅम्प्युटराइज्ड सगळं करणे, ह्यालाही बायो इन्फॉर्मॅटिक्स म्हणतात. आता जर इथं आपण बघितलं इंट्रोडक्शनमध्ये की क्वांटिटेटिव्ह टूल्स आर नेसेसरी इन मॉडर्न बायोलॉजी. क्वालिटेटिव्ह नाही म्हणत तिथं, क्वांटिटेटिव्ह. आलं लक्षात? अँड मोस्ट ऑफ द बायोलॉजिकल रिसर्च इन्व्हॉल्व्स ॲप्लिकेशन ऑफ सम टाईप ऑफ मॅथॅमॅटिकल, स्टॅटिस्टिकल ऑर कॅम्प्युटेशनल टूल्स. म्हणजे कॅम्प्युटरचे वेगवेगळे अप्लायन्सेस वापरून टू हेल्प सिंथसाइज रेकॉर्डेड डाटा and integrate various types of information in the process of answering a particular biological questions. म्हणजे आपल्याला पडलेले बायोलॉजिकल क्वेश्चन्स आहेत, जेनेटिक्समधले असेल, जिनोममधले असतील, इतर डिसीजमधले असतील, पॅथॉलॉजीमधले असतील किंवा टेक्सॉनॉमिकमधले असतील, तरीसुद्धा सगळे हे जे डाटा ज्या ठिकाणी उपलब्ध आहे अशा ठिकाणी उपलब्ध केलेला डाटा आहे, त्या डाटामध्ये आपण जाऊन मग त्याची उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा. हे सगळे बायो इन्फॉर्मॅटिक्समध्ये येत असतं. आलं लक्षात? फॉर एक्झाम्पल इन्व्हेंटरी किंवा इनॅम्युरेट अँड स्टॅटिस्टिक्स आर रिक्वायर्ड फॉर असेसिंग एव्हरीडे लॅबोरेटरी एक्सपेरिमेंट्स सच ॲज मेकिंग serial dilution of a solution or counting हे बायोलॉजिकल मधलं जर्मिनेशन, ग्रोथ ऑफ सीड्स, बायोकेमिकल एन्झायमेटिकल ॲक्टिव्हिटीज, बॅक्टेरियल कॉलनीज, फाज फ्लॅक्स, ट्रीज अँड ॲनिमल्स इन द नॅचरल एन्व्हायरमेंट. ए क्लासिक एक्झाम्पल इन द history of genetics is started very earlier by Mendel and Morgan. They have only simply experiment on the pea plant. हे सगळ्यांना माहीत आहे, पी प्लांटच्या आणि फ्रूट फ्लाय. मॉर्गननं काय केलं, फ्रूट फ्लाय म्हणजे केळीच्या ह्याच्यावरती जे असणारे मासे आहेत त्याच्या जीन्समधले त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि मेंडलनं पी ह्याच्यावर केलेलं जीन हेरिटन्समध्ये, हे सगळ्याला माहीत आहे. हाच डाटा पुन्हा पुढं गेल्यानंतर कसा वाढत गेला आणि हे वाढत गेल्यानंतर पुन्हा हा बायोलॉजिकल डाटा जो आहे तो कॅम्प्युटेशनल करण्यासाठी आपण काय केलं हे इथं महत्त्वाचं आहे. आणि हे कुठून चालू झालं हे लक्षात घ्या. पावलिन हॉगवेग coined the term bioinformatics in 1979. तर ह्या सायंटिस्टनं फर्स्ट टाईम फॉर द स्टडी ऑफ इन्फॉर्मॅटिक्स इन द बायोस्टॅटिक सिस्टीम. हे MCQ येणार. बायो इन्फॉर्मॅटिक्स इज अन इंटरडिसिप्लिनरी रिसर्च एरिया. बघा, हा फक्त बॉटनीचा नाही, इंटरडिसिप्लिनरी आहे. सगळे सायन्स ह्याच्यात इन्क्लूड झालेत आहेत. अँड इंटरफेअर बिटवीन कॅम्प्युटर सायन्स अँड बायोलॉजिकल सायन्स. मग कॅम्प्युटरचं आणि बायोलॉजिकल सायन्समधले सगळे जे पार्ट आहेत हे ह्याच्यात इन्व्हॉल्व होत असतात.
म्हणजे आपण बॉटनी शिकलो म्हणून काय कॅम्प्युटर शिकायचं असं नाही, किंवा कॅम्प्युटरवाल्यानं बॉटनी शिकायचं असं काय नाही. सगळं शिकलं पाहिजे तरच ह्याच्यातलं आपल्याला येणार. अँड इट इज अ युनियन ऑफ बायोलॉजी अँड informatics technological data that are uses. They are use of tools like computers for the storage, then retrieval, manipulation and distribution of information related to biological macromolecules. मग कुठले हे बायोलॉजिकल मॅक्रोमोलिक्युल्स आहेत, DNA असेल, RNA असेल, प्रोटीन्स असेल, आणि मग ह्याचे वेगवेगळे बायोप्रोटीन्स असतील, कुठले वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोटीनचे फॉर्म्स असतील, RNAचे फॉर्म्स असतील, DNAचे फॉर्म्स असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं साठवून ठेवल्या जातात. आणि मग त्याची माहिती जी आहे, इन्फॉर्मेशन, माहितीचा जो डाटा आहे तो कॅम्प्युटरमध्ये साठवून ठेवलेला आहे, तो आपल्या प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी उपयोग करायचा आहे. सो दिस इज द सिक्वेन्स ऑफ स्ट्रक्चरल अँड फंक्शन ॲनालिसिस of genes and genomes and their corresponding products, and often considered a computational molecular biology. However, computational biology encompasses all biological areas that involve कोण आहेत कॅम्प्युटेशन. फॉर एक्झाम्पल मॅथमॅटिकल मॉडेलिंग, म्हणजे नुसता कॅम्प्युटर नाही, मॅथमॅटिक्स बी आहे इथं. मॅथमॅटिकल मॉडेलिंग, स्टॅटिस्टिकल मॉडेलिंग, in which case ecosystem, population dynamics, applications of game theory, their behavioral structures, their studies in details, and phylogenetic constructions using some, either if possible anywhere the fossil records. All these have to be employed in the computer tools, but it do not necessarily involved in biological micromolecules. Such data, that means not only such data, but all the data, including the all sciences together with and involved in this case. Bioinformatics and computational biology are rooted in the life science as well as computer and information science and their technologies. Both of these interdisciplinary approaches draw from the specific disciplines such as mathematics, physics, computer science, engineering science, biology and behavioral science. म्हणजे स्वभाव गुणधर्मानुसार काय आहे ह्याही गोष्टी इथं ॲड केलेल्या आहे. म्हणजे नुसता विषयांतर्गत विषय नव्हे, तर सगळ्या सायन्सचे विषय एकत्रित असले पाहिजे, तरच हा मोठा डाटा तयार होऊ शकतो. आणि जेवढा मोठा डाटा तयार असतो त्याचं उत्तर हे अचूक असतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो बायोइन्फॉर्मॅटिक्स अँड कॅम्प्युटर बायोलॉजी इज मेंटेन क्लोज इंटरॅक्शन विथ द different sciences to realize their a full potential, and it applies the principles information sciences and technologies to make a vast diverse complex life cycle. आता जसं मी सांगितलं तसं using mathematics and all these sciences. नेमकं बायो इन्फॉर्मॅटिक्स म्हणजे काय, त्याच्यात काय नेमकं इन्व्हॉल्व होत असते, रिसर्च, डेव्हलपमेंट or application of computational tools and approaches for expanding the use of biological, medicinal, behavior, health data, including of all those to acquire, the store, organize, archive, analyze or visualize such all data. And this computational biology is nothing but a development and application of data analytical, theoretical methods, mathematical modeling, and computational simulation techniques to the study of biological, behavioral, and social system. And all these things are clearly defined that it is a discipline of quantitative analysis of information relating to biological macromolecules with the aid of computers. म्हणजे कॅम्प्युटरचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स वापरून आपल्याला हे तयार केलं पाहिजे. And all these different data and the computer science has been started, all these studies, the very last from past 30 to 40 years.
व्हेरियस व्ह्यूज ऑफ डेफिनेशन, वेगवेगळे डेफिनेशन्स दिलेले आहेत. हे डेफिनेशन्स इथं मी तुम्हाला सांगतो. पण इट इज ए वन ऑफ द स्टडी ऑफ द बायोलॉजी अँड जेनेटिक्स is a shortly a bioinformatics, or it is a repository data of all informations related to the biological molecules, which has to be useful to managing and analyzing a various sets of the data and finalize to answering the different solutions which has been created in the biological science. This is most important. And in another words, we have discuss about that it has been referred computer based study. That means computer based study is the most important in the genetics and the other biological information. Shortly, bioinformatics is nothing but a computer aided technology used in the study of molecular biology and plant genetics resources. हिस्ट्री बघितली तर हिस्ट्री आपण 1960पासून चालू होत असते आणि तेव्हापासून ह्या कॅम्प्युटर डाटा आणि इन्फॉर्मेशन गोळा करायला चालू केलेले आहेत. पहिल्यांदा डिटेल जे हिस्ट्री तयार बायोइन्फॉर्मॅटिक्सबद्दलचा प्रोजेक्ट जो तयार झाला आणि त्या प्रोजेक्टवरती मार्गरेट डायफ इन 1965 who developed the first protein sequences database and it is called as Atlas of Protein Sequence and Structure. हेही सगळ्यात महत्त्वाचं आहे. MMCQ ला येणार. त्यानंतर 70च्या दशकात पुन्हा आणखीन वाढून गेलं. आता वाढत गेल्यानंतर पुन्हा 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर्स कसे आहेत प्रोटीनचे, DNA चे किंवा RNAचे, हे सगळे डझन्स ऑफ डाटाज हॅज बीन then aggregated and then deposited and stored in the computer tools. About 30,000 structures today has been developed by different scientists. Needleman and Wundt in 1970s, the first sequence alignment of the algorithm was developed. म्हणजे मॅथमॅटिकल आणि स्टॅटिस्टिकल अल्गोरिथम जे आहे ह्याची स्टार्टिंगचा अभ्यास कोणी केला 1970मध्ये, निलहेम आणि वुंट्सनं. त्यानंतर चाऊ अँड फॉसमन इन 1974 यांनी काय केलं, ए प्रोटीन स्ट्रक्चर प्रिडिक्शन म्हणजे कॅल्क्युलेशन्स केले वेगवेगळ्या प्रोटीन स्ट्रक्चरचे आणि ते अल्गोरिथममध्ये मांडलेले आहे. तर अशा पद्धतीनं पुढं वाढत गेलं. 1980च्या शतकामध्ये 80च्या शतकामध्ये पुन्हा इस्टॅब्लिशमेंट ऑफ द जीन बँक तयार झाली. त्यानंतर पुढं गेल्यानंतर विल्यम जे आहेत कोणाचे फास्टाचे FASTA ह्या संस्थेचे, त्यांनी काय केले, ब्लास्ट ही जी एक प्रणाली आहे ती प्रणाली हे केली आणि त्याच्या पुढं ते काम करायला लागले. दॅट मीन्स हॅज बी स्टार्टेड later the human genome project in 1980s and provided major boost to the development of the bioinformatics. असं करत करत 1980sला पुढं वाढत गेलं आणि मग कॅम्प्युटेशनल डाटामध्ये भरपूर माहिती सापडली आणि हे वेगवेगळे कॅम्प्युटरचे टूल्स वापरून काय केलं की जेवढी इन्फॉर्मेशन येईल, ज्या ब्रँचकडून येईल, जिनोम जेनेटिक्स इंजिनिअरिंगमधून जेवढी येईल, मॅथमॅटिकल असेल, स्टॅटिस्टिकल असेल, फिजिकल असेल, म्हणजे बायोफिजिक्समधले किंवा बायोकेमिकलमधले या सगळ्या डाटाज ह्या एकत्रित करून पुन्हा कॅम्प्युटर एडमध्ये त्या स्टोरेज करून ठेवलेल्या आहेत आणि मग तो उपयोगी आणला गेला आणि आपली प्रॉब्लेम जी आहेत ते सॉल्व्ह केले. बायोइन्फॉर्मॅटिक्स हॅज 3 मेन ऑब्जेक्टिव्ह. नेमकं ऑब्जेक्टिव्ह तरी काय आहे ह्याचं? 3च आहेत. पहिलं काय आहे, टू ऑर्गनाइज फास्ट रीम्स ऑफ मोलिक्युलर बायोलॉजी डाटा इन इफिशियंट मॅनर. आलं लक्षात? म्हणजे मोलिक्युलर बायोलॉजिकल डाटा जो आहे तो डाटा व्यवस्थित मॅनेज करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तो मॅनेज करत असताना इफिशियंट मॅनरमध्ये देणं हेही एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. सेकंड, टू डेव्हलप द टूल्स अँड दॅट एड इन ॲनालिसिस ऑफ सच डाटाज. म्हणजे डाटा वेगवेगळे तयार करून किंवा जमा करून उपयोगीच नाहीत. तर कॅम्प्युटरचे वेगवेगळे टूल्स आहेत, हे टूल्स वेगवेगळ्या पद्धतीने तयार केले पाहिजेत, वेगवेगळे प्रोग्राम्स तयार केले पाहिजेत आणि ह्या प्रोग्राम्सवरून पुन्हा हा डाटा तिथं स्टोअर केला पाहिजे.
हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरा जो पार्ट आहे टू इंटरप्ट द रिझल्ट्स ॲक्युरेटेड अँड मिनिंगफुल. म्हणजे रिझल्ट आला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. नुसतं गोळा करून जमा करून डाटा, ह्यूज डाटा आणि ह्याच्यात कॅम्प्युटरमध्ये साठवून काही उपयोग नाही. त्याचं मॅनिप्युलेशन व्यवस्थित आलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो ॲक्युरेट असला पाहिजे. ॲक्युरेट असूनही चालत नाही, तर तो मिनिंगफुल असला पाहिजे. नाही तर आत्ता पॅन्डेमिकच्या काळात बघितलं की आपण बघतोयच, धरला आणि त्याचा टेस्ट केला, पॉझिटिव्ह आला निगेटिव्ह आला, ते त्याच्यावर होतं. नेमका एक्झॅक्टली काय मॅनर आहे पॅटर्न कधीही माहीत पडला नाही आणि कधीही सांगत, आणि जो काही दिसत नाही आजारी तो बी आजारी पडलेला असतो आणि त्यामुळं माणसांचे मरण्याचं प्रमाण वाढत गेलं. हे इथं चालता कामा नये. तर हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे 3 मेन ऑब्जेक्टिव्हवरती हा समजा संपूर्णपणे डिजिटल डाटा जो आहे DNA चा, जीनचा, जिनोमचा, ह्याच्यामध्ये पूर्णपणे साठवून ठेवलेला आहे. ह्यालाच म्हणायचं हार्ट ऑफ लाईफ इट सेल्फ. आणि हार्ट ऑफ लाईफ इट सेल्फ हॅज स्टोरेज डाटा ऑफ इन्फॉर्मॅटिक्स ऑफ biological sciences in collaboration with mathematics, in collaboration with the statistics, physics and the biochemical, that is the biochemistry. What is the scope? Scope तर भरपूर आहेत. आता तर सध्या तर भरपूर स्कोप आलेला आहे. टू डेव्हलपमेंट ऑफ द कॅम्प्युटर टूल्स, वेगवेगळे टूल्स तयार करण्याचे, वेगवेगळे डाटाबेसेस, वेगवेगळे प्रोग्राम्स तयार करणे, वेगवेगळे इन्फॉर्मेशन्स वापरून त्या प्रोग्राम्समध्ये घालून पुन्हा त्याचा वापर करणे. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. दुसरा, द ॲप्लिकेशन्स ऑफ दीज ऑल द डाटाबेसेस इन जनरेटिंग बायोलॉजिकल नॉलेज टू बेटर अंडरस्टँड ऑफ लिव्हिंग सिस्टीम्स. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. अँड द टूल्स डेव्हलपमेंट इन्क्लूड्स रायटिंग सॉफ्टवेअर असेल कशासाठी, फॉर सिक्वेन्ससाठी, स्ट्रक्चरल अँड फंक्शनल ॲनालिसिससाठी, ॲज वेल ॲज कन्स्ट्रक्शन अँड क्युरेटिव्ह ऑफ द बायोलॉजिकल डाटाबेसेस. आणि ह्या ज्या टूल्स आहेत, ह्या टूल्स हॅव टू बी completely used in 3 areas of the genomics and molecular biological research. मग हे कुठले जिनॉमिक्स अँड मोलिक्युलर बायोलॉजिकल रिसर्च 3 पार्ट आहेत. पहिला आहे तो मोलिक्युलर सिक्वेन्सेस आणि त्याचं ॲनालिसिस करणे. दुसरा आहे तर मोलिक्युलर स्ट्रक्चर आणि त्या स्ट्रक्चरचं ॲनालिसिस करणे. आणि तिसरा आहे तो पुन्हा मोलिक्युलर फंक्शनलचा ॲनालिसिस डिटेलमध्ये करणे. म्हणजे सिक्वेन्स हा महत्त्वाचा आहे, सिक्वेन्स ॲनालिसिस. त्यानंतर स्ट्रक्चरल ॲनालिसिस आणि फंक्शनल ॲनालिसिस. हे ॲनालिसिस आपल्याला इनकरेज द न्यू डाटा अँड द बेटर अंडरस्टँडिंग ऑफ द बायोलॉजिकल सायन्स इन कॅम्प्युटर यूज एडेड डाटाज. सो दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर दिस. अँड दीज एरिया सिक्वेन्स. मग सिक्वेन्स ॲनालिसिसमध्ये काय आलं, सिक्वेन्स अलाइनमेंट आलं. म्हणजे ग्रुप्स केले पाहिजे. त्याच्यात ग्रुप्स केल्यानंतर त्या सिक्वेन्समध्ये डाटाबेस सर्चिंग पाहिजे. आणि सर्चिंग असेल तर मग पॅटर्न डिस्कवरी आपल्याला काढता येते. मग कुणाची असेल जीन आणि प्रमोटर त्या रिकन्स्ट्रक्शनची त्याची फाइंडिंग्स करणे, वेगवेगळे इव्हॉल्युशन रिलेशनशिप दोन्हीचं काय आहे, जिनॉमिक असेंब्ली कशी तयार केली जाते, आणि मग त्यांचं कंपॅरिझन करून बघितलं जातं. मग कंपॅरिझन झाले की आपोआप डाटा फायनली रिझल्ट येतच असतो. स्ट्रक्चरल ॲनालिसिसमध्ये काय असतं की प्रोटीन, न्यूक्लिक ॲसिड असेल, ह्यांचं स्ट्रक्चरल ॲनालिसिस करायचं, त्यांचं कंपॅरिझन करायचं, क्लासिफिकेशन करायचं आणि मग प्रिडिक्शन म्हणजे कॅल्क्युलेशन करायचं. आणि कॅल्क्युलेशन करून आलेला डाटा आहे तो पुरा तुमच्या कॅम्प्युटरवरती दिसणार. फंक्शनल ॲनालिसिस जे आहे ते फंक्शनल ॲनालिसिसमध्ये जीनचं एक्सप्रेशन कसं होतं, जीनचं प्रोफायलिंग तयार करणं, प्रोटीनचं प्रोफायलिंग तयार करणं, किंवा प्रोटीन इंटरॅक्शन कसं होतं, जीन प्रोटीन इंटरॅक्शन कसं होतं, त्याचं रिकन्स्ट्रक्शन कसं करायचं, सिम्युलेशन कसं असलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला बरोबर कॅल्क्युलेशन करून प्रोटीनचं लोकलायझेशन नेमकं कसं आहे, मेटॅलिक पाथवे त्याचा कसा आहे, आणि बायोइन्फॉर्मॅटिक्सचं ॲनालिसिस तयार होत असतं. आणि मग तुम्हाला तो रिझल्ट काय करत असतं, पुढं तुमच्या मांडत असतं. हे सगळं करण्यासाठी हे डाटा आवश्यक असतो. दॅट इज द ॲप्लिकेशन्स ऑफ दिस डिफरंट टूल्स हॅव गिवन टू these 3 areas which I have already discussed about sequence analysis, structural analysis and functional analysis. These is the connections between the different areas analyzed represented by bars
बिटवीन बॉक्सेस, म्हणजे कशा पद्धतीनं बार्स किंवा बॉक्सेस कॅम्प्युटेशनल आपण काय येड वापरू त्या पद्धतीनं वेगवेगळ्या ह्याच्या पद्धतीनं टूल्सप्रमाणे ते येऊ शकतं. अँड दे हॅव 3 आस्पेक्ट्स ऑफ बायोइन्फॉर्मॅटिक्स अनालिसिस and these analysis are not isolated but often interact with produce the integrated result. सेपरेट येणारच नाहीत किंवा करताच येणार नाही, तर सगळे मिळून इंटिग्रेटेड सगळे पार्ट मिळून सगळा डाटा मिळून त्याचा रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. फॉर एक्झाम्पल प्रोटीन स्ट्रक्चर असेल तर ह्या प्रोटीन स्ट्रक्चर मध्ये पुन्हा गेस केलं पाहिजे, त्यानंतर त्याचं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे आणि हे कॅल्क्युलेशन जे आहे ते सिक्वेन्सच्या अरेंजमेंटचा जो डाटा प्रोव्हाइड आपण केलेला आहे त्या प्रोव्हाइड केलेल्या डाटावरती त्याचं क्लस्टरिंग कसं आहे जीनचं त्याच्यावरती एक्सप्रेशन जे आहेत प्रोफाईलचं एक्सप्रेशन त्या एक्सप्रेशनमध्ये तो येऊ शकतो. अँड इट हॅज टू बी रिक्वायर्ड टू यूज ऑफ फायलोजेनेटिक ट्री कन्स्ट्रक्शन. पण आपल्याला येणारच आहे फायलोजेनेटिक ट्री कन्स्ट्रक्शन कसं असतं ते. तर हा डाटा लाखो हजारो इन्फॉर्मेशन्स घेतल्या जातात आणि त्याच्यापासून सिग्रिगेशन करून पुन्हा हे केलं जातं. जेवढा डाटा मोठा असेल तेवढं तुमचा रिझल्ट चांगला होऊ शकतो आणि हेच इथं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून कॅम्प्युटेशनल किंवा कॅम्प्युटर टेक्नॉलॉजी ह्या बायोलॉजिकल सायन्समध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. जीन ॲनोटेशन्स आहे तो जीन ॲनोटेशन्स जो फंक्शनल ॲनालिसिससाठी उपयोगात येतो. इट इन्व्हॉल्व्स नंबर ऑफ ॲक्टिव्हिटीज. कुठल्या ॲक्टिव्हिटीज असेल विच इन्क्लूड डिस्टिंक्शन बिटवीन द कोडिंग अँड नॉन कोडिंग सिक्वेन्सेस. कोड आणि नॉन कोडिंग, कोडिंग कुठलेही असेल, बायनॉमियल असेल, ट्रायनॉमियल असेल, व्हॉटेवर जे तुम्ही स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, जे तुम्ही ज्या पद्धतीनं प्रोग्रॅम तयार केलेला आहे, कोडिंगचा असेल नॉन कोडिंगचा असेल, त्या पद्धतीनं आपण गेलं पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये डाटा पूर्णपणे इन्व्हॉल्व केला पाहिजे. आणि हे करत असताना पुन्हा आपोआप त्याचं आयडेंटिफिकेशन काय आहे, आयडेंटिफिकेशन म्हणजे प्रोटीनचा सिक्वेन्स कसा आहे, डिटर्मिनेशन ऑफ जीन्स कसा आहे आणि मग त्याचं इव्हॉल्युशनरी सिक्वेन्स रिलेशनशिप विथ टू ईच अदर जीन्सचं कसं येते. आणि त्यामुळं जुन्या काळात आंब्याला आंबा म्हणत होते, परंतु आता वेगवेगळ्या स्ट्रक्चर्सवरून वेगवेगळ्या ह्याच्यावरून जीनच्या अभ्यासावरून हे वेगवेगळे जगातील आंबे हे एकच आहेत, म्हणजेच मँगीफेरा इंडिका आहे. जसं आपण टेक्सॉनॉमीमध्ये म्हणतो त्याच पद्धतीनं म्हणजे मँगीफेरा इंडिकाचा जो जीन कन्स्ट्रक्टेड जिनोम आहे तो जिनोम मूळचा शोधण्यासाठी ह्या व्हरायटीचे सगळे इन्फॉर्मेशनल डाटा असेल. तुम्हाला माहीत नसेल जवळजवळ 1000 व्हरायटीज आहेत UPमध्ये. महाराष्ट्रामध्ये बघितलं तर देशी व्हरायटीज भरपूर आहेत. तदनंतर ह्या नवीन व्हरायटीज केलेल्या आपल्याला तेवढंच माहीत असतं, हापूस आंबा आणि पायरी, हो की नाही. तसं ह्याच्यामध्ये असा अनेक प्रकारचे म्हणजे हे प्लांट सायन्समध्ये सगळं वापरावं लागतं आणि वापरलं गेलं आहे. करंट बायोलॉजिकल अँड मेडिसिनल लॅब्स आर ऑल्सो यूज सच मेथड्स. ह्याच्यामधली ही सगळी मेथड्स ह्या मेडिकल सायन्समध्ये आणि लॅबमध्ये सुद्धा वापरली जाते. अँड यूज सच different types of the computational data sets which has to be analyzed, not only that analyzed hand to hand for existence sequencing of the human genomes. This is most important. Thus modern biological and medicinal research and development cannot be done without bioinformatics. म्हणजे बायोइन्फॉर्मेशन असल्याशिवाय हा प्रोजेक्ट पुढं जाऊ शकत नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे हे सगळे अभ्यास आपण केलं पाहिजे आणि डाटा तिथं दिलं पाहिजे. मग कुठलेही असेल, डिसीज असेल, वेगवेगळ्या ह्याच्यातले पार्ट असतील ह्युमनचे त्याच्याविषयीची माहिती असेल, ह्या सगळ्या पार्टची माहिती अगदी पायाचा नखापासून केसापर्यंत असणारे सगळेच इन्फॉर्मेशनल डाटा हा कॅम्प्युटेशनल केला पाहिजे आणि तो मग बायोइन्फॉर्मॅटिक्समध्ये ॲड करून त्याचं आपण आलेल्या आपल्याला पडलेल्या प्रश्नाची उत्तरं आपण शोधली पाहिजे. बायोइन्फॉर्मॅटिक्स इंडस्ट्री आता डेव्हलप होतच आहे. आता ही इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री मग ॲग्रिकल्चर असेल, हेल्थ केअर इंडस्ट्री असेल, इन्व्हायरमेंटल केअर इंडस्ट्री असेल,
फूड इंडस्ट्रीमध्येही आपल्याला बराचसाच पार्ट ह्याच्यामध्ये येतो. ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये तर भरपूर आहे. डिसीज रेजिस्टन्स व्हरायटीज काढायसाठी किंवा पॅथोजिन येऊच नये म्हणून काही मॉडेलिंग तयार करून काही जीन्स इंट्रॉड्यूस करून आपल्याला व्हरायटीज काढता येतात का. फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळी औषधं तयार करण्यासाठी हेही केलं पाहिजे. तर ह्या पद्धतीनं आपण पुढं गेलं पाहिजे. ब्रांचेस जे आहेत ह्या ब्रांचेस बायो इन्फॉर्मॅटिक्सचे आपल्याला भरपूर आहेत, पण त्याच्यातल्या ह्या पहिल्या जे ब्रांच आहे ते ॲनिमल बायो इन्फॉर्मॅटिक्स, ॲनिमल विषयी असणारं. मग त्या ॲनिमल विषयी असणारचे वेगवेगळे रिसोर्सेस हे केलं पाहिजेत. जिनॉमिक्सचं असेल, जीनचं असेल, प्रोटीन्सचं असेल, प्रोटीमिक्स असेल किंवा मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीमधल्या काही हे असतील तर त्याचं जीन मॅपिंग, जीन सिक्वेन्सिंग, ॲनिमल ब्रीड्स, ॲनिमल जेनेटिक रिसोर्स, ऑल दीज थिंग्स आर इन्व्हॉल्वड इन these branches and studied. Plant informatics means it is a computer aided study of plant sciences. आणि मग ह्या प्लांट सायन्सेसमध्ये पुन्हा 3 पार्ट्स 4 पार्ट्स असतात. ॲग्रिकल्चर इन्फॉर्मॅटिक्स असेल, हॉर्टिकल्चर इन्फॉर्मॅटिक्स, मेडिसिनल इन्फॉर्मॅटिक्स आणि फॉरेस्ट इन्फॉर्मॅटिक्स. अशा पद्धतीनं हा पहिला पार्ट आहे बाळांनो. व्हेरी डिस्क्रिप्टिव्ह आहे. तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचलं पाहिजे. हे PDF दिल्यानंतर किंवा ह्याच्यावरती हळूहळू मी जे घेतलेलं आहे ते तेवढ्यासाठी घेतलेलं आहे. तुम्ही नोट्स काढा, तयार करा आणि मग पुढे जा, त्याशिवाय उपयोग नाही. थँक्यू.